हॅलो, वेलकम बॅक टू मास्टर क्लासरूम. आज आपण बघणार आहोत युजेस ऑफ पंक्च्युएशन मार्क्स, म्हणजेच की विरामचिन्हांचा उपयोग. तर विरामचिन्हांच्या उपयोगामुळे काय होतं, तर एक वाक्य संपून दुसरं वाक्य कुठे सुरू होतं आहे ते कळतं. तसंच वेगवेगळी वाक्यरचना कुठे किती थांबावे, कुठे आवाज वाढवावा आणि कुठे कमी करावा ते समजते. तसंच विरामचिन्हांचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे वाक्याचा अर्थ वाचणाऱ्यास व्यवस्थित लावता येतो. समजते. तर आज आपण बघणार आहोत, मागच्या व्हिडिओमध्ये आपण विरामचिन्हे पाहिलेली आहेत, त्याचा वापर आपण आज बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. फर्स्ट आहे यूज ऑफ फुल स्टॉप, म्हणजेच की आता पूर्णविराम आपल्याला माहिती आहे. आपण त्याचा वापर कुठे कुठे करतो, तर पूर्णविराम हे चिन्ह साधारणतः विधानार्थी किंवा आज्ञार्थक वाक्याच्या शेवटी वाक्य संपल्याची खूण म्हणून वापरण्याची पद्धत आहे. फॉर एक्झाम्पल, देर आर 30 days इन अ मंथ. इथे लास्टला आपण वापरणार आहोत फुल स्टॉप. सिट डाऊन. ओके, इथेही आपण वापरणार आहोत फुल स्टॉप. तसेच SSC, BA, MA अशा ठिकाणीही आपण फुल स्टॉपचा वापर करतो. नेक्स्ट आहे यूज ऑफ कॉमा, स्वल्पविराम. तर स्वल्पविरामचा उपयोग जेव्हा एकाच जातीचे 2 किंवा 3 अधिक शब्द एकत्र येतात, त्यातील फक्त शेवटचे 2 आपण फॉर एक्झाम्पल अँड या अक्षराने जोडलेले असतील, तेव्हा त्यातील प्रत्येक शब्द हा स्वल्पविराम देऊन वेगळा केला जातो. म्हणजे कसं, तर एक्झाम्पल बघा, गोपाळ, अमोल अँड कृष्णा वेंट टू मुंबई. आता इथे बघा, अमोल अँड कृष्णा हे आपण अँडनी जोडलेलं आहे आणि गोपाल हा सेपरेट आहे. सो आपण गोपाल आणि अमोलच्या मध्ये कॉमा वापरणार. ओके. तसंच बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द अथवा प्रत्यक्ष भाषण सांगताना अवतरण चिन्ह देण्यापूर्वी स्वल्पविराम देतात. फॉर एक्झाम्पल, आपण म्हणतो ना की राम सेड, आय डिड इट. तर आपण राम सेडच्या इथे स्वल्पविराम देणार आणि मग पुढचं जे काही असेल ते आपण अवतरण चिन्हामध्ये लिहिणार. अशा प्रकारे. नेक्स्ट वन, यूज ऑफ सेमिकोलॉन, म्हणजे अर्धविराम. अर्धविराम कुठे वापरला जातो, तर जेव्हा 2 मेन वाक्य असतील ती सेपरेट करण्यासाठी आपण फॉर, देअरफॉर, एल्स, अदरवाईज ही शब्द वापरतो, तेव्हा त्याच्यामध्ये अर्धविराम देण्याची पद्धत आहे. फॉर एक्झाम्पल कसं, तर आय वॉन्ट टू कम्प्लीट माय वर्क नाव. अर्धविराम, आय विल मीट यू टुमारो. यातून कॉमापेक्षा दीर्घ व फुल स्टॉप कमी काळ थांबणे दर्शविले जाते. ठीक आहे. नेक्स्ट आहे यूज ऑफ इन्व्हर्टेड कॉमा. अवतरण चिन्हाचा वापर कुठे केला जातो, तर एखाद्या व्यक्तीचे शब्द किंवा संभाषण अथवा एखादा उतारा जसं तसा लिहिलेला असतो, अशा वेळी ते शब्द अथवा तो उतारा किंवा संभाषण असो, आपण ते अवतरण चिन्हामध्ये लिहितो. फॉर एक्झाम्पल, शी सेड आणि आय एम अ गर्ल. शी सेड, त्यानंतर येणार कोमा आणि आय एम अ गर्ल हे येणार इन्व्हर्टेड कोमामध्ये. ओके. नेक्स्ट आहे यूज ऑफ इंट्रोगेशन मार्क, प्रश्नचिन्ह. प्रश्न जर सरळ विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी आपण प्रश्नचिन्ह लिहावे. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, व्हॉट इज युअर नेम, क्वेश्चन मार्क. फॉर एक्झाम्पल, वेअर आर यू गोईंग, क्वेश्चन मार्क. परंतु प्रश्न जर इनडायरेक्टली विचारलेला असेल तर प्रश्नचिन्ह वापरू नये, पूर्णविराम वापरावा.
म्हणजे कसं तर फॉर एक्झाम्पल बघा, ही आस्क मी व्हॉट माय नेम वॉज. इथे आपण प्रश्नचिन्ह वापरणार नाही, इथे फुल स्टॉप द्यायचा आहे. ही आस्क्ड मी व्हॉट माय नेम वॉज. ओके. नेक्स्ट आहे यूज ऑफ एक्सक्लेमेटरी मार्क. उद्गार चिन्हाचा वापर कुठे केला जातो? एखादा हॅपीनेस किंवा सॅड थिंग असेल किंवा फिअर असेल, यासारख्या भावना आपण व्यक्त करतो तेव्हा आपण एक्सक्लेमेटरी मार्क देतो. ओके. फॉर एक्झाम्पल, व्हॉट अ ब्युटिफुल सीन. आश्चर्य झालं आहे आपल्याला इथे, सो आपण इथे एक्सक्लेमेटरी मार्क वापरणार. व्हॉट अ लक. इथेही आश्चर्य झालं आहे, सो इथेही आपण एक्सक्लेमेटरी मार्क वापरणार. नेक्स्ट आहे ॲपस्ट्रॉफी म्हणजे लोपचिन्ह. एखाद्या शब्दामधील काही अक्षरे गाळलेली असतात. गाळलेल्या अक्षराच्या जागी हे चिन्ह वापरतात. फॉर एक्झाम्पल, इजंट, इज नॉट, डिडंट, डिड नॉट, वॉट, विल नॉट. ओके. तसेच नामाच्या षष्टीचे विभक्तीचे रूप बनवण्यासाठी या चिन्हांचा उपयोग केला जातो. आपण नावाच्या शेवट वापरतो. फॉर एक्झाम्पल, अनिताज बुक, गोपाल्स हाऊस, अंकल्स कार, अशा ठिकाणी आपण लोपचिन्ह वापरतो. नेक्स्ट आहे डॅश म्हणजे अपसरण चिन्ह. तर हे केव्हा वापरलं जातं? एखाद्या वेळी काही कारणामुळे विचारात जर एकदम बदल झाला आणि त्यामुळे वाक्यात स्टॉप पडला आहे हे दाखवायचं असेल तर आडव्या लांबरेषेचा उपयोग करतात, म्हणजेच डॅशचा उपयोग करतात. फॉर एक्झाम्पल, अवर नेबर द पोलीस इन्स्पेक्टर कुड नॉट पे अटेन्शन टुवर्ड्स द एज्युकेशन ऑफ हिज सन. अवर नेबर नंतर आपण वापरणार आहोत डॅश. ओके. नेक्स्ट आहे हॅपन, संयोग चिन्ह. संयोग चिन्हांचा म्हणजे छोट्या आडव्या रेषेचा उपयोग जोड शब्द बनवण्यासाठी करतात. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, ग्रँडमदर, मॅन ऑफ द ॲक्शन, इंकपॉट, आईस्क्रीम, अशा प्रकारे. नेक्स्ट आहे कॅरेट, कागद. आपण लिहिलेल्या वाक्यात जर एखादा शब्द लिहायचा विसरला असेल तर तो लिहिण्यासाठी याचा उपयोग करतात. फॉर एक्झाम्पल, आय हॅव कम्प्लिटेड होमवर्क. आता इथे माय होमवर्क लिहायचं होतं मला, मी माय लिहायचं विसरलेली आहे, तेव्हा आपण कॅरेट देऊन वरती माय लिहिणार. समजलं? नेक्स्ट वन कोलॉन म्हणजेच विसर्ग. आता कोलॉनचा वापर आपण संभाषणात व्यक्तीच्या नावापुढे वापरतो. फॉर एक्झाम्पल, कन्व्हर्सेशन असेल एखादं, आता राम म्हणतोय ओ आय एम हॅपी, सो रामच्या पुढे येणार कोलॉन. नेक्स्ट अनिल, त्याच्या पुढे येणार कोलॉन, त्यानंतर येणार तो काय म्हणतोय ते, डू इट फॉर मी. ओके. किंवा कोलॉन कुठे येईल अजून, अनेक वस्तूंच्या किंवा पदार्थांच्या नावाची यादी करण्यापूर्वी आपण कोलॉन वापरतो. फॉर एक्झाम्पल, वी नीड द फॉलोइंग टू राईट. त्यानंतर आपण वापरणार कोलॉन आणि पुढे लिहिणार काय हवं आहे आपल्याला ते. फॉर एक्झाम्पल, पेन, नोटबुक अँड बुक एक्सेट्रा. ओके. तर हे होते आपण पाहिलेल्या विरामचिन्हांचे उपयोग. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.